Welcome student. Now in this period we are going to study about the human nervous system, ज्याला चेता संस्था असं म्हणतो आपण. या ठिकाणी बघा, ह्युमन नर्वस सिस्टीम ॲक्च्युली इट इज classified into three parts: CNS, that is the central nervous system; PNS, peripheral nervous system; and ANS, autonomous nervous system. So the nervous system in the human being actually it is well developed and it is the complex type of nervous system. Okay, now I will show you the table which is given on page number 119. See here student, so this nervous system which is divided into three parts or classified into three parts: central nervous system, peripheral nervous system, and autonomic nervous system. Central nervous system actually it is composed of two parts: ब्रेन अँड स्पायनल कॉर्ड, ज्याला आपण मेंदू म्हणतो, आणि स्पायनल कॉर्ड हा जो पृष्ठरज्जू आहे, जो आपल्या पाठीच्या कण्याच्या मधून धावणारा असतो, तो स्पायनल कॉर्ड आहे. पेरिफेरल नर्वस सिस्टीम जी आहे ती दोन प्रकारच्या नर्व्सची म्हणजे चेतातंतूंपासून बनलेली आहे. क्रॅनियल नर्व्स, इथे क्रॅनियल हा शब्द ब्रेनच्या संदर्भात आहे, तर ब्रेनपासून निघणारे जे चेतातंतू असतात त्याला क्रॅनियल नर्व्स म्हणायचं. आणि स्पायनल नर्व्स म्हणजे द नर्व्स दॅट अराईज फ्रॉम द स्पायनल कॉर्ड. स्पायनल कॉर्डपासून उत्पन्न होणारे किंवा निघणारे जे नर्व्स असतात त्याला स्पायनल नर्व्स म्हणायचं. पण या ठिकाणी सेंट्रल म्हणजे जी शरीराच्या मध्यभागी आहे, आपली जी मिड डॉर्सल ॲक्सिस आहे ना, त्या ॲक्सिसमध्ये असणारी, शरीराच्या मध्यभागी असणारी जी संस्था आहे तिला सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हटलेलं आहे. आणि पेरिफेरल म्हणजे कडेला आहे, म्हणजे साईडला, बाजूला आहे, जी मध्ये नाही आहे, ती पेरिफेरल नर्वस सिस्टीम आहे. तर ती ही दोन प्रकारच्या नर्व्सपासून बनलेली आहे. आणि तिसरी जी आहे ती आहे ॲटोनॉमिक नर्वस सिस्टीम. तर या ठिकाणी ही नर्वस सिस्टीमचा दोन भागामध्ये विभागली गेलेली आहे. एक आहे सिम्पथेटिक नर्वस सिस्टीम आणि दुसरी आहे पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टीम. ओके सर, सो वी हॅव टू स्टडी वन बाय वन ऑल दीज नर्वस सिस्टीम. अँड द ब्रेन विच इज द important part of the central nervous system, actually it is also divided into three parts: forebrain, मिड ब्रेन आणि हिंड ब्रेन. म्हणजे इथे हा थोडा पुढे आहे, आपला जो कपाळाचा जो भाग आहे ना, फोरहेड, त्याच्या तिथे असणारा मिड ब्रेन हा मध्ये आहे आणि हिंड ब्रेन हा थोडासा खालच्या बाजूला आहे. तर फोर ब्रेन हा दोन घटकांचा बनलेला आहे, सेरेब्रम आहे आणि डायन्सिफेलॉन आहे ना, सेरेब्रम आणि डायन्सिफेलॉन आहे. आणि त्यानंतर बघा मिड ब्रेन आहे, तर मिड ब्रेन हा ऑप्टिक लोब्स आणि ऑप्टिक चाइज्मा हा या दोन घटकांचा बनलेला आहे. आणि जो हिंड ब्रेन आहे त्याचे तीन पार्ट्स आहेत: सेरेबेलम, पॉन्स वेरोली आणि मेडुला ऑब्लॉंगेटा. ओके स्टुडंट, सो ॲक्च्युली वी हॅव टू स्टडी ऑल दीज पार्ट्स इन डिटेल वन बाय वन. ओके स्टुडंट, सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी अबाउट द सेंट्रल नर्वस सिस्टीम or CNS. So here the brain and spinal cord, these are actually the parts of the central nervous system. And just now I had told you that these two parts they lie along the mid dorsal axis. बघा, मिड म्हणजे मध्ये, मध्यभागी, मिडल है ना. डॉर्सल म्हणजे आपला पाठीकडचा जो भाग आहे तो, आणि ॲक्सिस म्हणजे अक्ष. तुम्हाला माहिती आहे आपला पाठीचा जो कण आहे की नाही, पाठीचा कण हा मिड डॉर्सल पोझिशनला आहे, मिड डॉर्सल ॲक्सिसमध्ये आहे, आणि वरती जो आहे तो ब्रेन आहे. अशा प्रकारे ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड दोन्ही सुद्धा सेंट्रल पोझिशनला आहे. सो ब्रेन इज इनक्लोज विदिन द ब्रेन बॉक्स ऑल क्रॅनियम ऑफ द स्कल. तुम्हाला माहिती आहे की मेंदू हा कवटीमध्ये संरक्षित केलेला आहे, बरोबर आहे. कवटी ज्याला आपण इंग्लिशमध्ये स्कल म्हणतो, आणि ही जी कवटी आहे त्या कवटीच्या आतमध्ये जी कॅव्हिटी तयार झालेली, जी गुहा तयार झालेली आहे तिलाच क्रॅनियम म्हणायचं किंवा ब्रेन बॉक्स म्हणायचं. आलं लक्षात तुम्हाला. सो ब्रेन इट इज प्रोटेक्टेड, इट इज इनक्लोज, हां, तो आतमध्ये इनक्लोज झालेला आहे ब्रेन बॉक्समध्ये, आणि ब्रेन बॉक्सलाच म्हणायचं क्रॅनियम. आणि इट इज नथिंग बट इट इज अ कॅव्हिटी ऑफ द स्कल. नाउ द स्पायनल कॉर्ड इट ऑक्युपाइज द व्हर्टिब्रल कॅनॉल ऑफ द व्हर्टिब्रल कॉलम. आता बघा हां, स्पायनल कॉर्ड ऑक्युपाय म्हणू शकता, किंवा स्पायनल कॉर्ड रन्स थ्रू, च्यामधून धावतो असे तुम्ही म्हणू शकता. कशामधून धावतो तो, तर व्हर्टिब्रल कॉलम म्हणजे आपली जी पाठीचा जो कणा आहे किंवा जी मणक्यांची माळ आहे ना आपली, ती पाठीचा कणा, त्याला व्हर्टिब्रल कॉलम म्हणतो. तुम्हाला माहिती, पाठीचा कणा हा 33 मणक्यांपासून बनलेला आहे. प्रत्येक मणक्याच्या मध्ये जे होल आहे
त्याला आपण व्हर्टिब्रल कॅनॉल म्हणतो. आता बघा पोझिशन कशी मी तुम्हाला सांगते. समजा आपण 33 मणी घेतले है ना, आणि एका दोऱ्यामध्ये जर 33 मणी आपण ओवले एका मागे, बरोबर आहे. आता बघा हा, तर ते 33 मणी, हां ते 33 मणी म्हणजे व्हर्टिब्री आहेत. व्हर्टिब्री म्हणजे मणके, आलं लक्षात. आणि त्या 33 मण्यांच्या मधून जो दोरा धावतो की नाही, त्या दोऱ्याला आपण इथं म्हणणार स्पायनल कॉर्ड. आलं लक्षात तुम्हाला पोझिशन. तर अशा प्रकारे आपल्या पाठीमध्ये मिड डॉर्सल ॲक्सिसमध्ये जो व्हर्टिब्रल कॉलम आहे 33 मणक्यांचा बनलेला, त्या प्रत्येक मणक्यामध्ये जो होल आहे त्याला व्हर्टिब्रल कॅनॉल म्हटलेलं आहे. आणि त्या कॅनॉलमधून धावत असतो स्पायनल कॉर्ड. ओके. सो नेक्स्ट पॉईंट, द इनर टू दीज बोनी कव्हरिंग. आता 2 बोनी कव्हरिंग आपण बघितली. पहिली बोनी कव्हरिंग आहे ब्रेन बॉक्स, जी ब्रेनच्या भोवती आहे म्हणजे स्कल थोडक्यामध्ये. आणि दुसरी बोनी कव्हरिंग आहे व्हर्टिब्रल कॉलम म्हणजे मणक्यांची माळ आहे. तर याच्याही आतमध्ये इनर टू दीज बोनी कव्हरिंग समजलं ना, याच्याही आतमध्ये देर आर 3 प्रोटेक्टिव्ह मेम्ब्रेन्स. त्याच्या आतमध्ये आणखीन 3 मेंदू आणि स्पायनल कॉर्डचे संरक्षण करणारे 3 आवरण असतात. त्याला म्हणायचं मेनिंजेस. आलं लक्षात. सो मेनिंजेस मीन्स कव्हरिंग्स. दीज आर मेड अप ऑफ मेम्ब्रेन्स. प्रोटेक्टिव्ह मेम्ब्रेन्स आर दे. These membranes actually protect the brain and the spinal cord. आता ते 3 मेम्ब्रेन्स कोणते आहेत? पहिला आहे ड्युरा मॅटर, दुसरा आहे अरेक्नॉइड मॅटर आणि तिसरा आहे पाया मॅटर. ओके. सो फर्स्ट ऑफ ऑल विल सी अबाउट द ड्युरा मॅटर. सी हियर इट इज द आउटर मोस्ट टफ, थोडासा टफ आहे, नॉन व्हास्क्युलर आहे. म्हणजे ज्या भागाला रक्ताचा पुरवठा केलेला नसतो, म्हणजे ब्लड कॅपिलरीज सप्लाय केलेले नसतात, त्याला नॉन व्हास्क्युलर असं म्हणायचं. सो नॉन व्हास्क्युलर लेअर आहे, थिक आहे आणि फायब्रस आहे. फायब्रस लेअर आहे आणि तंतुमय आहे, तंतूंचा असं बनलेला आहे. इट इज अटॅच्ड टू द इनर साईड ऑफ द क्रॅनियम. आपण बघितलं की ब्रेन हा ब्रेन बॉक्समध्ये आहे, म्हणजे स्कलची जी कॅव्हिटी आहे ती क्रॅनियम आहे. आता क्रॅनियमच्या आतमध्ये जो पहिला लेअर आहे तो आहे ड्युरा मॅटर. समजला. तो दिस इज द प्रोटेक्टिव्ह मेनिंग्स प्रेझेंट अराउंड द ब्रेन. इट इज सेपरेटेड फ्रॉम द अंडरलाइंग अरेक्नॉइड मॅटर बाय द सबड्युरल स्पेस फिल्ड विथ सिरस फ्लुइड. आता ॲक्च्युली बघा एक सिम्बॉलिक स्ट्रक्चर मी या ठिकाणी काढलेले आहे तुम्हाला समजण्यासाठी. पुस्तकात अशी आकृती नाही आहे. समजा बघा, हा इथं ब्रेन आहे आणि हा ब्रेनपासूनच इथे मिडल ऑब्लांगेटापासून इलॉंगेट झालेला कंटिन्युअस असा स्पायनल कॉर्ड आहे. लक्षात आलं. आता बघा इथे जो ऑरेंज कलरचं मी बाहेरून दाखवलेला आहे, समजा हा सगळा बोनी स्ट्रक्चर लक्षात घ्यायचं, हा सगळा बोनी पार्ट आहे, बरोबर आहे. आणि ही जी बोनी कव्हरिंग आहे, ब्रेनच्या भोवतीची बोनी कव्हरिंग स्कल आहे, आणि स्कलच्या आतली ही जी कॅव्हिटी आहे हिला आपण क्रॅनियम कॅव्हिटी म्हणणार. आणि हा ऑरेंज कलरचा समजा हा व्हर्टिब्रल कॉलम आहे बाहेरचा, बरोबर आहे. हा सुद्धा बोनी पार्ट झाला. ठीक आहे. आता आपण काय बघितलं की इनर टू दिस क्रॅनियम और इनर टू दिस बोनी पार्ट्स देर आर 3 लेयर्स. आता आकृतीमध्ये बघा, हा ब्ल्यू कलरनी एक लेअर मी दाखवलेला आहे, तो बाहेरचा झाला ड्युरा मॅटर. त्याच्या आतमध्ये सेकंड लेअर आहे, म्हणजे मिडल लेअर आहे, तो आहे अरेक्नॉइड मॅटर. त्याच्या आतमध्ये हा ब्लॅक कलरचा मी लेअर दाखवलेला तो आहे पाया मॅटर. आहे लक्षात. तर हे तिन्ही मिळून है ना, हे तिन्ही मिळून याला म्हणायचं 3 मेनिंजेस विच आर प्रोटेक्टिव्ह नेचर. दे प्रोटेक्ट द ब्रेन. आणि त्याच्या आतमध्ये मग ब्रेन आहे. म्हणजे लक्षात आलं तुम्हाला, ब्रेन आहे. मग ब्रेनच्या अगदी जवळ कोणता लेअर आहे? पाया मॅटर. हा ना, हा पाया मॅटर आहे. पाया मॅटरच्या बाहेर कोण? अरेक्नॉइड मॅटर. अरेक्नॉइड मॅटरच्या बाहेर कोण? ड्युरा मॅटर. आणि ड्युरा मॅटरच्या बाहेर क्रॅनियम कॅव्हिटी. हे सगळे मिळून ब्रेनचं संरक्षण करतात. तसं स्पायनल कॉर्ड पण आहे. स्पायनल कॉर्डला अगदी चिटकून असा कोणता लेअर आहे? पाया मॅटर. पाया मॅटरच्या बाहेर रेड कलरचा अरेक्नॉइड मॅटर. अरेक्नॉइड मॅटरच्या बाहेर ड्युरा मॅटर. आणि ड्युरा मॅटरच्या बाहेर काय आहे? व्हर्टिब्रल कॉलम आहे. Okay student, so actually these are the 3 meninges. So just now I had told you that the outermost layer is called as dura mater. Now see here, the outermost layer is dura mater, but you can observe there is a space between the outer dura mater and the middle arachnoid mater. ह्या 2 मेम्ब्रेनच्या मध्ये हा गॅप दिसतो की नाही तुम्हाला? हा जो स्पेस आहे निळ्या आणि लाल ह्या मेम्ब्रेनच्या मध्ये जो स्पेस आहे की नाही, तर हा या स्पेसला म्हणायचं सब ड्युरल स्पेस. सब ड्युरल मेम्ब्रेनच्या आतल्या बाजूला असणारा. आलं लक्षात. तर हा स्पेस जो आहे ना, हा रिकामा नाही आहे, हा भरलेला आहे का लिक्विडनी फ्लुइडनी भरलेला आहे. आणि त्या फ्लुइडला म्हणायचं सिरस फ्लुइड. ठीक आहे.
So what is serous fluid? It is the fluid which fills the subdural space. आता सबड्युरल स्पेस समजला, कोणाच्या दोघांच्या मध्ये तो स्पेस आहे, स्पेस म्हणजे जागा. ड्युरा मॅटर आणि अरॅक्नॉइड मॅटर हे जे दोन लेयर्स आहेत ना, ह्या दोन लेयर्सच्या मध्ये हा जो गॅप आहे, हा गॅप सबड्युरल स्पेस म्हणून ओळखला जातो आणि त्याच्यामध्ये सिरस फ्लुइड भरलेला आहे. ओके. नाउ द सेकंड middle membrane is actually arachnoid matter. It is the middle, thin and non-vascular. याला सुद्धा कोणत्याही प्रकारचा ब्लड कॅपिलरीचा सप्लाय नाही आहे आणि इट इज मेड अप ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू, जोड उतींपासून हा बनलेला आहे आणि इट इज हॅव्हिंग वेब लाईक ॲपिरियन्स. थोडंसं जाळीदार असं याचं नेचर आहे, वेब लाईक ॲपिरियन्स आहे आणि इट इज सेपरेटेड फ्रॉम द पाया मॅटर बिलो बाय अ नॅरो सब अरॅक्नॉइड स्पेस. जसं आपण बघितलं की ड्युरा मॅटर आणि अरॅक्नॉइड मॅटर याच्यामध्ये सब ड्युरल स्पेस आहे, तसंच आता सेकंड अरॅक्नॉइड मॅटर त्याच्या आतमध्ये असलेला पायामीटर. म्हणजे आता बघा, आता रेड आणि ब्लॅक कलरचे दोन लेयर्स घ्यायचे, याच्यामध्ये जो गॅप आहे त्याला म्हणायचं सब अरॅक्नॉइड स्पेस. ओके. नाउ दॅट सब अरॅक्नॉइड स्पेस अगेन इट इज ऑल्सो नॉट एम्प्टी, इट इज ऑल्सो फिल्ड विथ अ फ्लुइड अँड दॅट फ्लुइड इज कॉल्ड ॲज सेरेब्रोस्पायनल फ्लुइड. Okay, CSF, that is cerebrospinal fluid. No doubt it is also present around the spinal cord. म्हणजे हा सिरस फ्लुइड आणि सेरेब्रोस्पायनल फ्लुइड हा पूर्ण ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड यांच्या भोवती त्या मॅटरच्या आतमध्ये जो आहे तो फिल झालेला असतो. ओके स्टुडंट. द लास्ट इनरमोस्ट लेअर इज पाया मॅटर. इट इज द इनरमोस्ट डेलिकेट, थोडासा नाजूक असा हा लेअर आहे, हायली व्हास्क्युलर. ह्या दोघांमध्ये याच्यात हा फरक आहे की हा पाया मॅटर इट इज रिचली सप्लाइड विथ ब्लड, म्हणून त्याला म्हटलेले हायली व्हास्क्युलर, जास्त रक्ताचा पुरवठा त्याला केलेला आहे, हायली व्हास्क्युलर मेम्ब्रेन आहे अँड इट लाईज इन क्लोज कॉन्टॅक्ट विथ द सेंट्रल नर्वस सिस्टीम. आता क्लोज कॉन्टॅक्टमध्ये सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हणजे ब्रेन आणि हा स्पायनल कॉर्ड, ह्या दोघांच्या क्लोज असा कोणता लेअर आहे तो पाया मॅटर आहे. आलं लक्षात तुम्हाला? तर दिस इज अबाउट द 3 मेम्ब्रेन्स और 3 मेनिंजेस अराउंड द ब्रेन. ओके स्टुडंट. नाउ द नेक्स्ट आर्टिकल that is the cerebrospinal fluid. So we will see what is cerebrospinal fluid or CSF. CS student, it is a lymph like extracellular fluid. Now you know that in the body 2 types of the fluids they are circulated. One is blood is circulated in blood circulatory system and lymph is also there. Lymph is circulated in lymph capillaries or lymphatic vessels. So there is lymphatic system also in the body. So you know the difference between the lymph and blood. Lymph is like the blood but it is except some blood cells, WBC etc. and the blood proteins, they are absent in the lymph. So similarly CSF is also like that of the lymph and it is secreted by the कोरॉइड प्लेक्सस ऑफ द पाया मॅटर. आता आपण बघितलं की ब्रेनच्या भोवतीचं जे आवरण आहे ते पाया मॅटर आहे, त्याच्यामध्ये असणारा कोरॉइड प्लेक्सस नावाच्या पार्टपासून हा सिक्रेट केला जातो, स्त्रवला जातो. इट इज प्रेझेंट इन द व्हेंट्रिकल्स ऑफ द ब्रेन. आता व्हेंट्रिकल्स हा शब्द आपल्या हार्टमध्ये पण झालेला मी मागे सांगितलं, पण इथे व्हेंट्रिकल्स या शब्दाचा कॅव्हिटीज असा अर्थ घ्यायचा आणि ह्या कॅव्हिटीज ज्या ब्रेनमध्ये असतात त्या CSF या लिक्विडनी भरलेल्या असतात. आणि CSF आणखीन कुठे आहे? इट इज ऑल्सो प्रेझेंट विदिन द सेंट्रल कॅनॉल ऑफ स्पायनल कॉर्ड. आता स्पायनल कॉर्ड हा नळीसारखा आहे, नळीसारखा आहे म्हणजे त्याच्या आतमध्ये जी पोकळी आहे त्या पोकळीमध्ये हा फ्लुइड भरलेला आहे. समजा पहा, हा नळीसारखा असा स्पायनल कॉर्ड आहे, त्याच्यामध्ये ही जी पोकळी आहे की नाही, ज्याला आपण काय म्हणतो सेंट्रल कॅनॉल, तर या सेंट्रल कॅनॉलमध्ये CSF हा पदार्थ हा लिक्विड भरलेला आहे. ओके स्टुडंट. नाउ द नेक्स्ट वन, द CSF इज सिक्रेटेड बाय पाया मॅटर, द कोरॉइड प्लेक्ससेस ॲज वेल ॲज द इपिनडायमल सेल. आणखीन कोण तयार करतं CSF? इपिनडायमल सेल्स. दीज आर द लायनिंग ऑफ द व्हेंट्रिकल्स. लायनिंग म्हणजे अस्तर आहे. आता ब्रेनमध्ये जे 4 कॅव्हिटीज आहेत, 4 व्हेंट्रिकल्स आहेत ना, त्याचं आतलं अस्तर, त्या व्हेंट्रिकलचं आतलं अस्तर इपिनडायमल सेल्सपासून बनलेलं आहे आणि ह्या सेल्ससुद्धा काय तयार करतात? CSF फ्लुइड तयार करतात. ओके स्टुडंट. अँड द
See here, actually the ependymal cells lining the ventricles of the brain as well as they also line the central canal of the spinal cord. स्पायनल कॉर्डच्या आतमध्ये जी पोकळी आहे त्याला आपण सेंट्रल कॅनल म्हणतो. तो कॅनल सुद्धा इपिंडायमल सेलनी लाइनिंग झालेला आहे, म्हणजे त्याचा अस्तर या सेलचं बनलेलं आहे. Now the next point, the three openings present in the roof of the medulla oblongata. तर मेडुला ऑब्लॉंगेटा हा हिंड ब्रेनचा भाग आहे. त्याच्या रूफ म्हणजे छत, त्याच्या वरच्या बाजूला 3 ओपनिंग असतात. दॅट ओपनिंग्स हेल्प इन ड्रेनिंग आउट द CSF फ्रॉम द ब्रेन टू द आउटसाइड. म्हणजे ब्रेनमध्ये असणारा सेरेब्रोस्पायनल फ्लुइड तर मेडुला ऑब्लॉंगेटाच्या वर ज्या 3 छोटे छोटे ओपनिंग्स आहेत ना त्याच्यातून तो बाहेर येतो तो फ्लुइड त्या ओपनिंगमधून. Now last article is what are the functions of the cerebrospinal fluid or the meninges. Here student, this is the important, the question may be asked in the exam, give the functions of cerebrospinal fluid or give the functions of the meninges. The functions are same. तर इथे CSF शब्द असेल परीक्षेला किंवा meninges असेल तर हेच उत्तर तुम्ही लिहायचं आहे. पहिला फंक्शन आहे द meninges and the CSF they acts as a shock absorber. तो माहिती ना आपलं मोटरसायकल असेल किंवा कोणतं व्हेकल असेल तर त्याच्यात शॉक ॲब्सॉर्बर असतात, लक्षात ना. तर म्हणजे गाडी चालताना रस्त्यावर खड्डे असतील काही असतील आहे ना, तर गाडीला जो धक्का बसतो तर तो ॲब्सॉर्ब करण्याचं काम शॉक ॲब्सॉर्बर नावाचा तो पार्ट असतो स्प्रिंगसारखा तो करत असतो. तसं आपल्या मेंदूला कोणताही धक्का लागू नये म्हणून मेंदूच्या भोवती जे 3 आवरण आहेत ना मेनिंजेस आणि तिथे जे फ्लुइड भरलेले आहे CSF, ओके, बोथ दीज पार्ट दे ॲक्ट ॲज अ शॉक ॲब्सॉर्बर. हा पार्ट महत्त्वाचा आहे मेनिंजेस पण आणि CSF पण. दुसरं फंक्शन आहे इट प्रोटेक्ट्स द ब्रेन अँड द स्पायनल कॉर्ड फ्रॉम द मेकॅनिकल इंजुरीज. मेंदूला जर कधी काही मार लागला किंवा काही झालं तर मेंदूपर्यंत ती इजा पोहोचण्याच्या आधी है ना तर त्या ठिकाणी ब्रेनचं आणि स्पायनल कॉर्डचं संरक्षण आपले हे दोन्ही घटक करत असतात. इट ऑल्सो मेंटेन द कॉन्स्टंट प्रेशर इनसाइड द क्रॅनियम. नाव यू नो व्हॉट इज क्रॅनियम. इट इज द ब्रेन बॉक्स है ना. क्रॅनियम म्हटलं की ब्रेन बॉक्स, कॅव्हिटी ऑफ द स्कल लक्षात घ्यायचं. तर क्रॅनियम कॅव्हिटीमध्ये जे प्रेशर आहे, दाब आहे, तर तो दाब कॉन्स्टंट ठेवण्याचं काम मेनिंजेस आणि CSF करत असतात. नेक्स्ट पॉईंट, इट ऑल्सो हेल्प्स इन एक्सचेंज ऑफ न्यूट्रिएंट्स अँड द वेस्ट बिटवीन ब्लड अँड ब्रेन टिश्यू. तुम्हाला माहिती आहे की न्यूट्रिएंट्स म्हणजे पोषक घटक आहेत, रक्तामार्फत पोषक घटक आणले जातात, बरोबर आहे. आता ब्लडमध्ये असणारे न्यूट्रिएंट्स ब्रेनला दिले जातात आणि ब्रेनमध्ये जे काही वेस्ट मटेरियल तयार झालेलं असेल ब्रेनमधले वेस्ट मटेरियल ब्लडमध्ये जातं, लक्षात आलं का. मग एक्सचेंज कसा झाला, ब्लडमधून ऑक्सिजन पण आणि न्यूट्रिएंट्स पण ब्रेनमध्ये आले आणि ब्रेनमध्ये असणारे वेस्ट मटेरियल ब्लडमध्ये टाकलं गेलं. हा एक्सचेंज आहे. तर हे एक्सचेंज करताना कोणाच्या थ्रू हा एक्सचेंज होतो, मेनिंजेसच्या थ्रू आणि CSFच्या थ्रू. ओके, नाउ द नेक्स्ट ठीक आहे. इट ऑल्सो हेल्प्स इन द सप्लाय ऑफ ऑक्सिजन टू द ब्रेन. रक्तामार्फतच ॲक्च्युली ऑक्सिजन जे आहे ते ब्रेनला पोहोचवलं जातं, पण ते त्याच्या थ्रू ते वाहून नेलं जातं मेनिंजेसच्या थ्रू आणि CSFच्या. इट ऑल्सो प्रोटेक्ट्स द ब्रेन फ्रॉम डेसिकेशन. डेसिकेशन म्हणजे ड्राय होणे म्हणून नाही, तर मेंदू जे आहे त्या मेंदूमधलं जे काही पेशी असतील त्या ड्राय होऊ नये, त्या सुकू नये म्हणून CSF आणि मेनिंजेस काम करत असतात. ओके, नाव CSF इज स्लाइटली अल्कलाइन फ्लुइड. अल्कलाइन आहे ते अल्कलीयुक्त म्हणतो आपण त्याला. इट इज विथ अ स्पेसिफिक ग्रॅव्हिटी ऑफ 1.005 and the total of the 100 to 120 cubic centimeter of the CSF unit आहे त्याचं cubic centimeter of the CSF. it is present in and around the central nervous system. म्हणजे ब्रेन आणि स्पायनल कॉर्डच्या भोवती साधारण किती सेरेब्रोस्पायनल फ्लुइड भरलेलं आहे तर 100 ते 120 cubic centimeter. ओके स्टुडंट, हिअर वी कंप्लीट द meninges and the cerebrospinal fluid. Okay student, till then goodbye.